बॉसच्या घरातला एक भयानक किस्सा लोकप्रिय अभिनेत्री दीपाली सय्यदीनं एका मुलाखतीत सांगितला आहे. बिग बॉसचा सेट हा जंगलात होता, त्यामुळे कुठून कधी येईल हे काहीच माहीत नव्हतं. आणि रात्रीच्या शांत वातावरणात एक टकटक असा आवाज आला की कोणीतरी कुठून तरी येणार याची कल्पना असायची. सेटच्या आजूबाजूला जंगल असल्यामुळे वेगवेगळे प्राणी येत असायचे आणि एक दिवस ती वेळ आलीच. यावेळी घरातील सदस्यांनी बिग बॉसला ह्याची माहिती दिली आणि मग सिक्युरिटीवाल्यांनी तो परिसर स्वच्छ केला. सेटवर आजूबाजूला जंगल असल्यामुळे या ठिकाणी उंदीर आणि घुशी यायचे आणि त्यांच्यामुळेच रात्रीचा टकटकचा आवाज सगळ्यांना ऐकायला यायचा. इथे हायजीनचा प्रश्न नव्हता असंही दीपाली सय्यदीनं सांगितलं. मी आधी गावागावातही राहिल्यामुळे मला अशा परिस्थितीची सवय होती, पण ज्यांनी ते पाहिलं नव्हतं त्यांना ते काही जास्त दिवस जमलं नाही असं दीपाली सय्यदीनं सांगितलं. याआधी बिग बॉसच्या घरात स्वच्छतेची काळजी घेतली जात नव्हती असं सोनाली राऊत हिनं म्हटलं होतं. यानंतर दीपाली सय्यदीने एका मुलाखतीमध्ये हा खुलासा केला आहे. तर मग तुम्हाला सोनाली राऊत ही सध्या बिग बॉसवर वेगवेगळे आरोप करून चर्चेत राहायचं काम करते आहे आणि रडीचा डाव खेळते असं वाटतंय का, हे कमेंटमध्ये सांगा. आणि SB मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.